या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। कोकण रेल्वे मार्गावर सेमी हायस्पीड वंदे भारत एक्सप्रेसची मुंबई CSMT ते मडगाव मार्गावर चाचणी घेण्यात येते। याची यशस्वी चाचणी पार पडली। 1993 ला दंगली झाल्या आणि 1995 ला सत्ता आली अशी उद्धवजींची धारणा आहे। या दंगलींमध्ये उद्धवजी मास्टरमाइंड आहेत का याची चौकशी व्हावी असं नितेश राणे प्रेसमध्ये म्हणाले। साकेडी ग्रामपंचायतच्या ठाकरे शिवसेनेच्या सदस्या समीक्षा संतोष परब, साकेडी गावचे उपशाखा प्रमुख संतोष परब यांनी आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत सूरज यादव, वसीम शेख या शिवसैनिकांसह भाजपात प्रवेश केला। कोलगाव चव्हाणवाडी येथील संतोष वासुदेव चव्हाण या तरुणाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला होता। या प्रकरणाची पोलीस निरीक्षक फुलचंद बेंगडे यांची भेट घेत त्या घातपाताची सखोल चौकशीची मागणी नातेवाईकांनी केली आहे। देवगडहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आराम बस देवरुख साखरपा मार्गावरील वांजोळे नजीक उलटल्याची घटना घडली आहे। या अपघातात अनेकांना किरकोळ आणि गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्यात। यामध्ये 18 जण जखमी झाले। अवैध दारू विक्री आणि वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने विशेष मोहिमेअंतर्गत 99 केसेसमध्ये 104 आरोपींविरुद्ध कारवाई केलेली आहे। 12 वर्ष रखडलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं काम 2024 पर्यंत पूर्ण न केल्यास उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना मुंबई अध्यक्ष शांताराम नाईक यांनी दिला। मुंबई गोवा महामार्गावर इन्सुली पोलीस तपासणी नाका इथं कॅन्टर चालकाचा चालत्या गाडीत हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला। सचिन संभाजी भोईटे असं मृत चालकाचं नाव आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाला बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी खासदार तथा राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधियांकडे केली आहे। गौण खनिज वाहतुकीच्या पासवर उष्णतेनं उडणाऱ्या शाईचा वापर करून किर्लोस्कुडा अशी अनधिकृत चिरे वाहतूक केल्याप्रकरणी चिरेखाण मालक प्रशांत सावंत, ट्रक मालक नितीन कामतेकर आणि चालक मंगेश सावंत यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे। यंदा मान्सून अंदमानमध्ये उशिरानं दाखल होण्याचा अंदाज आहे। हवामानाची माहिती देणारी स्कायमेट वेदर या खासगी संस्थेनं हा अंदाज वर्तवला। महाराष्ट्रातून गेल्या 3 महिन्यात 16 ते 25 वयोगटातील 3594 तरुणी राज्यातून बेपत्ता झाल्यात। याबाबत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रशासनाला जाब विचारलाय। नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरात इतर धर्माच्या लोकांच्या जमावाने जबरदस्तीने घुसण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती। या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष तपास पथक SIT स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले। महाराष्ट्रात महाविकास आघाडी असली तरी मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढण्यासाठी काँग्रेसने तयारी सुरू केली आहे। तर विधानसभा आणि लोकसभा महाविकास आघाडीत एकत्र लढणार असल्याची माहिती आहे। राज ठाकरे यांचे किती आमदार खासदार आहेत त्यांनी आमच्यावर बोलू नये, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा कोणताही अधिकार नाही असं म्हणत नारायण राणे यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे। कर्नाटक विधानसभेमध्ये भाजपाचा दारुण झालेल्या पराभवामुळे खचून न जाता त्याचा महाराष्ट्र आणि लोकसभेच्या निवडणुकीवर कोणताही परिणाम होणार नाही असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं। महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांनी राजभवनावर विद्यापीठांची बैठक घेतली होती। कोणत्याही परीक्षेचा निकाल लावण्यास विलंब झाल्यास थेट कुलगुरूंना जबाबदार धरलं जाईल अशी तंबी राज्यपालांनी दिली आहे। ST महामंडळाकडून यंदा आषाढी एकादशी निमित्तानं पंढरपूरसाठी 5000 जादा बसेस सोडण्यात येणार आहे। आता देशभरातील कर्मचारी नोकरदार महिलांना 9 महिने मॅटर्निटी रजा मिळण्याची शक्यता आहे। या संदर्भात नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर VK पॉल यांचं विधान समोर आलं। प्रसिद्ध डान्सर गौतमी पाटील हिनं साताऱ्यात छत्रपती घराण्याचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे। अज्ञात आरोपींनी थेट त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानापर्यंत फोन कॉल करत धमकी दिली आहे। देशाची राजधानी असलेल्या दिल्लीतील शाळेत बॉम्ब असल्याची धमकी दिल्यानं खळबळ उडाली आहे। अज्ञात व्यक्तीनं शाळेला मेल करून बॉम्ब असल्याची माहिती दिली आहे। मेटानं व्हॉट्सअपच्या नवीन फीचरची घोषणा केली आहे। याच्या मदतीने युजर्स समूह किंवा वैयक्तिक चॅट लॉक करू शकतात। या फीचर नंतर फक्त तुम्ही तुमच्या चॅटमध्ये प्रवेश करू शकाल। IPL 2023 मध्ये शतक झळकावणारा शुभमन गिल 6वा फलंदाज ठरलाय। त्यानं आंतरराष्ट्रीय T20 मध्ये 126 धावा आणि IPL मध्ये 101 धावा करत शतक झळकावलं। असा पराक्रम करणारा तो पहिला भारतीय फलंदाज ठरलाय।
दिग्गज क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी महेंद्रसिंह धोनी याच्याकडून ऑटोग्राफ घेतल्यानं सर्वांची मनं जिंकली. गावस्कर यांनी आपल्या मृत्यूआधी त्यांच्यासाठी हा ऑटोग्राफ घेतलेला शर्ट किती मौल्यवान आहे हे बोलून दाखवलं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.